माझं नाव सिद्धेश म्हणून सावंत। सगळ्यांनी सगळ्यांनी चांगलंच बोलतो, मी पण चांगलंच बोलतो। वसंत सरांबद्दल बोलणं कमीच आहे, पण सरांनी खूप काही शिकवलं। पायपिंग तर ठीक आहे, पण जरा रिअल लाईफमध्ये आपण कसं राहायला पाहिजे। मी 2 गोष्टी जर शिकलो सरांकडनं, एक तर इंडिपेंडेंट राहा आणि कोणाकडनं पण तुम्ही एक्सपेक्टेशन करू नका। ह्या 2 गोष्टी मी खूप शिकलो सरांकडनं आणि त्या कामाला पण येतील मला फ्युचरमध्ये। आता जरा असं मी कधी बोललो पण नाही, पण आता कॉन्फिडन्स जरा जास्त आहे। SIT मध्ये येऊन खूप शिकलो वगैरे, म्हणून थँक्यू सगळ्यांसाठी, मॅडम सगळा स्टाफ, स्पेशली वसंत सर, अभिजित सर आणि अविनाश सरांना, तिघांना पण खूप मोठं थँक्यू। ओके।